सिंधुदुर्गात साकारणार जणू मिनी एअरपोर्ट, रेल्वे स्थानकांचं सुशोभीकरण ठरणार लक्षवेधी। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4 रेल्वे स्थानकांचं सुशोभीकरण व या रेल्वे स्थानकांना जोडणाऱ्या रस्त्यांच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा मंगळवारी सकाळी पार पडला। खरं तर हे सुशोभीकरण झाल्यानंतर कणकवली, सिंधुदुर्ग नगरी, कुडाळ, सावंतवाडी ही रेल्वे स्थानकं कशी दिसणार आहेत याचा एक व्हिडिओ महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रसारण करण्यात आला। हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सिंधुदुर्गात जणू रेल्वे स्थानकांच्या रूपात मिनी एअरपोर्ट साकारलं जाणार असल्याचं चित्र प्रकर्षानं समोर आलं। त्यामुळे आमदार नितेश राणे यांनी कणकवली रेल्वे स्थानकाबाहेर प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितल्याप्रमाणे रेल्वे स्थानकांच्या सुशोभीकरणामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन वाढीला हातभारच लागणार असल्याचं या निमित्ताने स्पष्ट झालंय। अतिशय महत्त्वाचा क्षण आमच्या कोकणाच्या इतिहासामध्ये आम्हाला सगळ्या जणांना अनुभवायला भेटला। सन्मान्य मधुवन दंडवटे साहेबांनी कोकण रेल्वे आल्यानंतर महाराष्ट्रातल्या विविध शहरांबरोबर आणि अन्य राज्यांबरोबर आमच्या कोकणाला जोडण्यासाठी ही कोकण रेल्वे सुरू झाली आणि त्यानंतर आज आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे PWD मंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेबांनी ह्या सगळ्यात रेल्वे स्थानांचं सुशोभीकरणाचं आणि इकडे जोडणाऱ्या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरणाचं कामाचा शुभारंभ आज ह्या निमित्ताने त्यांनी घेण्याचं ठरवलेलं आहे। हा निर्णय फार महत्त्वाचा आहे, कारण का कोकण एक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा भाग आहे आणि इकडे येणारा पर्यटक, इकडे येणारा चाकरमानी हा पहिलं पाऊल जे टाकतो ते आमच्या रेल्वे स्टेशनच्या माध्यमातून कोकणाकडे आत येतो। म्हणून ह्या पूर्ण परिसराचा, जसं आता रवी चव्हाण साहेबांनी किंवा आमच्या देवेंद्रजींनी उल्लेख केला की ह्या पूर्ण परिसराचा विमानतळासारखा अनुभव आला पाहिजे, जेणेकरून आल्या लगेच एक वेगळा अनुभव आणि एक वेगळी आठवण घेऊन ते आपल्या शहराकडे आणि आपल्या घराकडे गेले पाहिजे। अशा दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा निर्णय आमच्या रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात घेतलेला आहे। आज जसं ह्या बाहेरचं सुशोभीकरण होत आहे, त्याचबरोबर तिथे शेड, जिथे रेल्वे प्रवासी उभे असतात तिकडे वरती शेडचं पण टाकण्याचं काम आम्ही ह्या निमित्ताने घेणार आहोत, जेणेकरून तीही गैरसोय कशी दूर होईल याही निमित्ताने निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्या पद्धतीचं काम या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसणार। खरं तर महाराष्ट्राचं निसर्ग वैभव म्हणजे कोकण। निसर्ग संपन्नतेबरोबरच औद्योगिकदृष्ट्या लक्षवेधी ठरलेला प्रदेश म्हणजे कोकण। याच कोकणातील रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूण 12 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास करण्यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या अमृत भारत स्पेशल योजनेच्या धर्तीवर कोकणातील रेल्वे स्थानकांचा विकास व्हावा यासाठी महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं एक महत्त्वाचं पाऊल पुढे टाकलंय। मुंबई ते कोकणातील आपल्या गावाला जोडणारी रेल्वे ही कोकणी माणसाची महत्त्वाची लाईफलाईन आहे। त्यामुळेच या रेल्वे स्थानकांना जोडणारे रस्ते देखील उत्तम दर्जाचे व सुशोभित व्हावेत यासाठीच महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं कंबर कसली आहे। तसंच रेल्वे स्थानकांचा परिसर देखील आवश्यक त्या सर्व सोयीसुविधांनी परिपूर्ण करण्यात येणार आहे। त्यामुळे निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या कोकणात त्याच सुंदरतेच्या जोडीची रेल्वे स्थानकं अगदी पुढील काळात याची देही याची डोळा पाहता येणार आहेत। कुडाळ रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरण उद्घाटन कार्यक्रमास निलेश राणेंची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली। केंद्रीय मंत्री नारायण राणे जेव्हा महाराष्ट्राच्या सत्तेत होते त्यावेळी जसा निधी सिंधुदुर्गासाठी यायचा, अगदी तसाच निधी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून येतोय, असे गौरवोद्गार कुडाळ मालवण विधानसभा प्रभारी तथा माजी खासदार निलेश राणे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना काढले। पाहूया निलेश राणे नेमकं काय म्हणाले। आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 4 रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणासाठी सन्मान्य पालकमंत्री श्री रवी चव्हाण साहेब यांनी फंड अलॉट केला। माझा आकडा चुकीचा नसेल तर अख्ख्या कोकणाच्या मार्गावरील 12 स्टेशन हे सुशोभीकरण होणार आहे आणि पहिल्यांदाच असा निधी आपल्याला मिळतोय। अनेक वेळेला काही तुटपुंजी जी काही फंडिंग व्हायची त्याच्या आधारावर
रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये सुशोभीकरणाचं काम व्हायचं, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी जवळपास 100 कोटी कोकणाच्या रेल्वे स्थानकांच्या परिसरामध्ये हा जो खर्च होणार आहे, तर पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी असं मला वाटतं। त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायण राणे साहेब आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचाही या सुशोभीकरणाच्या या कार्यक्रमासाठी मोठं योगदान आहे। त्यांचेही सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो। कोकणाला रस्त्यासाठी जास्त करून, कारण का आपल्याकडे पावसाळा भरतो, टिकवण्यासाठी आपल्याला फार कसरत करावी लागते की लक्षात घेऊन प्रवाशांना त्रास होऊ नये, पर्यटकांना चाकरमान्यांना त्रास होऊ नये म्हणून पालकमंत्र्यांनी जे मागच्या 8 महिन्यामध्ये नियोजन केलं त्याचं फळ आज आपल्याला मिळालंय। लवकरात लवकर जो कार्यक्रम आपण ऐकलात त्याच्यामध्ये पालकमंत्री साहेबांनी येणाऱ्या डिसेंबर महिन्याच्या आत हे सगळे रस्ते मार्गी लावायचे काम कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला सांगितलंय। आणि तसंच मुंबई गोवा हायवे गणपतीच्या आत एक मार्ग म्हणजे एक लाईन, एक साईड ही पूर्ण करून सन्मान्य पालकमंत्री साहेब आपल्याला देणार आहेत। त्या गोष्टीसाठी त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि त्या कारणासाठी आम्ही आज इथे सगळे जमलो। आपण पत्रकार आहात, रिसर्च करणं आपलं काम आहे। डबल ट्रॅकसाठी मी खासदार असताना पाठपुरावा मीच सुरू केला। अनेक वर्षापासून डबल ट्रॅक ही मागणी नव्हती। निलेश राणे खासदार झाला आणि केंद्रामध्ये डबल ट्रॅक व्हावा, इलेक्ट्रिफिकेशन व्हावं, इलेक्ट्रिफिकेशनची पण मागणी ती आता पूर्ण झाली। इलेक्ट्रिफिकेशनची मागणी, माझी जुनी भाषणं तुम्ही सभागृहातली बघा, डबल ट्रॅक आणि टर्मिनस मडुऱ्यात व्हावा, पण मडुऱ्याच्या त्या टर्मिनससाठी इथे राजकारण झालं, तिथे आपल्याला टर्मिनस करता आलं नाही। ही सगळी मागणी मी खासदार असतानाच केलेली आहे। त्याला गती मधल्या काळामध्ये तेवढी मिळाली नाही, पण येणाऱ्या काळामध्ये आता राणेसाहेब तिथे केंद्रात आहे। रेल्वे मंत्री महाराष्ट्राला आणि आपल्या कोकणाला चांगलं सहकार्य करत आहे। वेगवेगळे थांबे त्यांनी आपल्याला दिले, ट्रेन आपल्याला दिल्या, म्हणून माझी खात्री आहे आताचे रेल्वे मंत्री आणि राणेसाहेब केंद्रात असल्यामुळे आपल्याला डबल ट्रॅकही कोकणाला मिळेल याची मला खात्री आहे। या रेल्वे स्थानक परिसरात आकर्षक आधुनिक बस स्थानक, प्रवाशांसाठी शेड, दुचाकी, चारचाकी, रिक्षा आणि बससाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण आणि फुटपाथ तयार करण्यात येणार आहेत। तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन स्थळांची माहिती देणारे फलक, व्यक्तिचित्र, महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आदी सुविधाही देण्यात येणार आहेत। या कामांमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेल्वे स्थानकांचा परिसर आकर्षक होणार असून रेल्वेनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणाऱ्या पर्यटकांसाठी आपण जणू मिनी एअरपोर्टवर उतरलो असल्याची अनुभूती यातून मिळणार आहे। त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला नवी उभारी मिळण्याबरोबरच औद्योगिक वाहतुकीला देखील नवी चालना मिळणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नारायण राणे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण या सर्वांच्या अभिनंदनीय प्रयत्नातून हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाचं उद्दिष्ट आहे, अशी प्रतिक्रिया सिंधुदुर्ग सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता अजय कुमार सर्वगौड यांनी कोकणशाहीशी बोलताना व्यक्त केली आहे। त्यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधलाय कोकणशाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर यांनी। सर्वगौड साहेब, खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4 प्रमुख रेल्वे स्थानकांचं सुशोभीकरणाचं काम महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं हाती घेतलंय। खरं तर हे महत्वाचं पाऊल सार्वजनिक बांधकाम विभागाने पुढे टाकलंय। मला आपल्याकडनं एवढंच जाणून घ्यायचं की हे काम नेमकं कधीपर्यंत पूर्ण होऊ शकेल? सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे 4 प्रमुख रेल्वे स्टेशन आहेत त्याच्यामध्ये कणकवली, कुडाळ, ओरस आणि सावंतवाडी या 4 रेल्वे स्टेशनच्या ला जोडणारे रस्ते आणि त्यांचा बाहेरील परिसर याचं सुशोभीकरण करण्याचं जे काम आहे हे सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतलेलं आहे। यासाठी राज्य शासनाने भरीव तरतूद केलेली आहे।
पहिला टप्पा हा गणपतीपूर्वी, गणपतीच्या सणापूर्वी करण्याचा आमचा मनोदय आणि मानस आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत आणि लवकरात लवकर उर्वरित काम सुद्धा आम्ही येत्या 6 महिन्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं जे आहे ते सुद्धा पूर्ण करू असा मला विश्वास आहे. निश्चित. साहेब धन्यवाद, आपण सविस्तर माहिती कोकणशाहीला दिली. एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन वाढीला व औद्योगिक विकासाला पुढे घेऊन जाण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं टाकलेलं एक पाऊल सिंधुदुर्गच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणार आहे, एवढं मात्र नक्की. साईनाथ गावकर, कोकणशाही, सिंधुदुर्ग. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.